मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता, तसेच आपल्या शासनाने जाहीर केलेले लॉकडाऊन पाहता, आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने 12 मे पासून जाहीर केलेल्या आपल्या परीक्षा काही कारणास्तव स्थगित केल्या होत्या. मात्र पुन्हा एकदा यातील काही परीक्षांचे वेळापत्रक आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने जाहीर केलेले आहे आणि या परीक्षा 20 मे पासून होणार आहेत. तर यामध्ये कोणकोणत्या परीक्षा येतात या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी विवेक शब्दांकुर या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय आणि आशा करतोय की व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करून वेळोवेळी अपडेट मिळवायला विसरू नका. त्याचप्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला विविध विद्यापीठांचे जी आर पाहिजे असल्यास आत्ताच माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि विविध विद्यापीठांचे जी आर सर्वात अगोदर मिळवा. या संबंधातील लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी दिलेलीच आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या सर्वच शाखांच्या ज्या परीक्षा आहेत त्या दिनांक 12 मे पासून होणार होत्या. मात्र महाराष्ट्र शासनाने अचानक लॉकडाऊन जाहीर केलं आणि विद्यापीठाने आपल्या या परीक्षा तात्पुरत्या स्थगित केल्या होत्या. मात्र याच वेळेस आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने 2 महत्वाची परिपत्रके काढलेली आहेत आणि त्यातील सर्वात पहिलं परिपत्रक आहे ते म्हणजे प्रॅक्टिकल एक्झामबाबत. तर अभियांत्रिकी आणि तांत्रिकी जे अभ्यासक्रम आहेत या सर्वच अभ्यासक्रमांच्या ज्या प्रॅक्टिकल एक्झाम आहेत त्या दिनांक 16 मे ते 19 मे या कालावधीत घेण्याचे आदेश आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने काढलेले आहे. त्यामुळे सर्वच इंजिनिअरिंगचे आणि जे PG विद्यार्थी आहेत इंजिनिअरिंगचे त्या सर्वच विद्यार्थ्यांच्या ज्या प्रॅक्टिकल एक्झाम आहेत त्या दिनांक 16 ते 19 या कालावधीत पार पडणार आहेत. सर्वच इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर जो परीक्षेचा टाईमटेबल आपल्या विद्यापीठाने जाहीर केलेला आहे तो परीक्षेचा टाईमटेबल सुद्धा स्पेशल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. कारण त्यांच्या परीक्षा सुद्धा ज्या ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत त्या परीक्षा म्हणजेच थेअरी परीक्षा या दिनांक 20 पासून चालू होणार आहेत. हे सर्वात महत्वाचं लक्षात घ्यायचं आहे. 20 मे ते 4 जून या दरम्यान इंजिनिअरिंगच्या सर्व परीक्षा या ऑनलाईन पद्धतीने आणि गुगल फॉर्मद्वारेच पार पडणार आहेत. सर्वच इंजिनिअरिंगच्या ये UGचे असतील किंवा PGचे असतील या सर्वच विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. मात्र याच वेळेस आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने अजूनही BA, BCom, BSc, MSc किंवा अवांतर MBA वगैरे ज्या काही शाखा असतील त्या इतर शाखांच्या परीक्षा कधी घेण्यात येतील या संदर्भात कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. त्यामुळे इंजिनिअरिंग व्यतिरिक्त इतर शाखांच्या परीक्षा तरी 20 पासून चालू होतील की नाही याबाबत अजून प्रश्नचिन्हच निर्माण झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, नक्कीच येत्या 1 ते 2 दिवसामध्ये या संदर्भात सुद्धा काहीतरी माहिती मिळेलच आणि न मिळाल्यास मी स्वतः आपल्या परीक्षा नियंत्रकाशी संपर्क साधून BA, BCom, BSc आणि अवांतर शाखांच्या परीक्षा कधी होतील या संदर्भात लवकरात लवकर माहिती काढून आपल्या चॅनलपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर मनपूर्वक धन्यवाद मित्रांनो. आशा करतोय की ही माहिती तुम्हाला संपूर्णपणे कळाली असेल. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.